Now we'll see the conditions for maximum work. Maximum work होण्यासाठी काही conditions आहेत. Condition 1 by 1 पाहूया आपण. The first condition is process should take place in infinite number of steps. I told you that it should be takes place in infinite number of steps. Okay. Now the second point, the driving force. Driving force is कसा असतो तुम्हाला माहिती आहे आता. ड्रायव्हिंग फोर्स कसा असला पाहिजे, इन्फिनिटेसिमली ग्रेटर असला पाहिजे. ड्रायव्हिंग फोर्स इन्फिनिटेसिमल ग्रेटर असला पाहिजे कोणापेक्षा, अपोजिंग फोर्स. हे दोन्ही फोर्स यू नो दॅट, the two forces you know that now process should be कसा असला पाहिजे, रिव्हर्सिबल. प्रोसेस रिव्हर्स गेला पाहिजे, रिव्हर्स आला पाहिजे, तरच काय होते, मॅक्सिमम वर्क होते. प्रोसेस इरिव्हर्सिबल असला तर मॅक्सिमम वर्क होत नाही. आफ्टर एव्हरी स्टेप सिस्टम अटेन मेकॅनिकल इक्विलिब्रियम. प्रत्येक पायरीनंतर सिस्टम काय करते, थोडंसं इक्विलिब्रियम होते, मेकॅनिकल इक्विलिब्रियम. सिस्टम टेक्स रेस्ट. मेकॅनिकल इक्विलिब्रियम मीन्स नो मूवमेंट, काही हालचाल होत नाही सिस्टमची, थांबते असं स्थिर. Mechanical equilibrium, after every step system attain mechanical equilibrium. Fourth point. Second point, last point, first of all, see, system also in equilibrium with temperature and pressure. Constant. Equilibrium means temperature, pressure कसा असला पाहिजे, constant असला पाहिजे. It is equilibrium with temperature and pressure. So see again one by one, the process should take place in infinite number of steps. The driving force is infinitesimally greater than the opposing force. Third point, process should be reversible. Fourth point, it should be in mechanical equilibrium. Fifth point, last point, also in equilibrium with temperature and pressure. हे असलं तरच काय होते, मॅक्सिमम वर्क होते. ही कंडिशन आहे, हे मॅक्सिमम वर्कचे. दिस द कंडिशन ऑफ मॅक्सिमम वर्क. केलं राईट. आता आपण पाहू कॉन्सेप्ट ऑफ मॅक्सिमम वर्क. कॉन्सेप्ट ऑफ मॅक्सिमम वर्क. मॅक्सिमम वर्कची संकल्पना काय, कन्सेप्ट काय. नाव यू नो दॅट इंजेक्शनचा आपण असा काय असतो, इंजेक्शनचा काय म्हणतात त्याला, सिरेंज. इंजेक्शनचा सिरेंज जे असते, तर त्या इंजेक्शनच्या सिरेंजला आपण फोर्स लावतो, ड्रायव्हिंग फोर्स, आणि त्याच्यामध्ये असलेला जी व्हॉल्यूम असते त्या इंजेक्शनची, तर ती व्हॉल्यूम काय होते, हळूहळू कमी होते. आपण जसा फोर्स लावतो कशाला, सिरेंजला फोर्स लावतो आपण, आणि सिरेंजला फोर्स लावल्यामुळे त्याच्यातला इंजेक्शन का थोडा थोडा कमी होतो. म्हणजे जो फोर्स लावतो आपण, ड्रायव्हिंग फोर्स. कन्सेप्ट ऑफ मॅक्सिमम वर्क चालू आहे. तर मॅक्सिमम वर्क साठी दोन फोर्सेस असतात. तर टू फोर्सेस आर विच वन, फर्स्ट वन इज ड्रायव्हिंग फोर्स, द सेकंड इज काय असतो, अपोजिंग फोर्स. The two forces are which are those, driving force and opposing force. In concept of maximum work, yesterday I told you that opposing force कसा असला पाहिजे, opposing force असला तर वर्क घडत असतो. No opposing force or pressure, no work done. W is equal to 0. कालचा पहा, no opposing force, no work is done. Driving force, opposing force. If opposing force is more work done. बाकीच सोपं. कसं बघा, opposing force is more work. Opposing force less आणि वर्क कसा होतो मग, less work. Opposing force more work. Opposing force less work. Opposing force more. Opposing force is more work is done. Opposing force is less work is done. आता पहा किती इंटरेस्टिंग असतं. Opposing force more work done. पण आपल्याला मॅक्सिमम वर्क पाहिजे. वर्क कसा पाहिजे आहे, मॅक्सिमम वर्क. पण अपोजिंग फोर्स हा जास्त असतो. अपोजिंग फोर्स इज मोर कोणापेक्षा ड्रायव्हिंग फोर्स पेक्षा. अपोजिंग फोर्स इज मोर ड्रायव्हिंग फोर्स पेक्षा. पण अपोजिंग फोर्स एवढा जास्त असला पाहिजे. अपोजिंग फोर्स शुड बी more. Opposing force should be more, but it is infinitesimally smaller. हा काय असला पाहिजे, कमी असला पाहिजे. infinitesimally smaller than driving force.
इन्फिनिटेसिमली स्मॉलर दॅन व्हॉट ड्रायव्हिंग फोर्स, तरच काय होते मग मॅक्सिमम वर्क डन होतो. The opposing force should be more, but it is infinitesimally smaller than the driving force. There and then काय it is possible? The maximum work is done. Maximum work is done. So this is the concept of maximum work. This is theoretical part. First of all, driving force and opposing force, two forces I told you. Opposing force more work done. Opposing force less work done. No opposing force, no work done. Opposing force should be more, but it should be काय असला पाहिजे infinitesimally smaller. What? Opposing force infinitesimally smaller than कोणापेक्षा असला पाहिजे driving force पेक्षा. Thus काय takes place होतो maximum work done. This is the concept of maximum work done. Yes. Now we will see what is a path function. What is path function? काल मी स्टेट फंक्शन शिकवलं तुम्हाला माहित असेल. स्टेट फंक्शन जे कशावर अवलंबून असतो स्टेटवर अवलंबून असतो. जे स्टेटवर अवलंबून असतो त्याला काय म्हणतो आपण स्टेट फंक्शन, आणि जे पाथवर अवलंबून असतो त्याला काय म्हणायचं पाथ फंक्शन. वर्कचे आपण तीन वर्क पाहूया, तीन प्रकारचे. फर्स्ट वर्क नाव, द फर्स्ट वर्क yesterday I told you that work of free expansion. Work of free expansion. एक सिस्टम घेऊ आपण, कन्सिडर सिस्टम. त्याच्यामध्ये तीन वर्क पाहू. वर्क ऑफ फ्री एक्सपान्शन. फ्री एक्सपान्शन मध्ये W इज इक्वल टू काय आला होता 0. सेकंड वर्क पाहू आपण वर्क ऑफ प्रेशर व्हॉल्यूम. प्रेशर व्हॉल्यूम. वर्क ऑफ प्रेशर व्हॉल्यूम मध्ये आता आपण पाहिलं W इज इक्वल टू काय आला मायनस P डेल्टा V. तिसरा आता पाहिला आपण मॅक्सिमम वर्क. मॅक्सिमम वर्क W max इज इक्वल टू काय आला W max इज इक्वल टू मायनस 2.303 nRT log to the base 10 V2 by V1. आता एकच सिस्टमचे आपण तीन वर्क पाहिलो. 1 2 3 वर्क. वर्क ऑफ फ्री एक्सपान्शन, वर्क ऑफ प्रेशर व्हॉल्यूम, मॅक्सिमम वर्क. वर्क इज अ पाथ फंक्शन. वर्क इज काय चालू आहे पाथ फंक्शन. एकाच वर्कची आपण काय पाहिलं होता एकाच सिस्टमचे तीन वर्क. कन्सिडर अ सिस्टम सपोज त्याच्यावर तीन प्रकारचे तीन डिफरंट. वन फ्री एक्सपान्शनचं वर्क केलं, दुसरा वर्क प्रेशर व्हॉल्यूम वर्क, तिसरा वर्क मॅक्सिमम वर्क. आता हेच मी डायग्राम काढतो बघा. इनिशियल स्टेट A आहे. इनिशियल स्टेट काय A टू फायनल स्टेट जाणार आहे काय जाईल B. इनिशियल स्टेट टू A टू फायनल स्टेट B. Suppose these are the three different paths. Okay, this is path 1, path 2, path 3. Path 1, this is path. All these are three paths. Path म्हणजे मार्ग. Path 1 work of free expansion. Path 2 work of pressure volume work. Path 3 maximum work. Initial state या सिस्टमची काय इनिशियल स्टेट V1 टू कुठपर्यंत जायचा फायनल स्टेट V2 म्हणजे व्हॉल्यूम इनिशियल V1, प्रेशर P1 and फायनल स्टेट काय होईल V2, प्रेशर P2. Now see change in volume. Yesterday I told you delta V is equal to what? V2 minus V1. Delta P is equal to what? P2 minus P1. Now in the three path 1, path 2, path 3, delta V is equal to याचा आणि याचा पाहा तुम्ही. delta V is equal to सेम येणार का? Not same by three path. Not same by three different path. It is different. So it does not depend. Therefore it does not depend on path. Does not depend on what? State. It does not depend on state. It depends on path. Therefore it is called as path function. Initial state though V1, final state V2. Though initial state, final state are same, but it does not depend on state.
It does not depend on state, therefore it is not state function. It does not depend, not depend, therefore it is not state function. Therefore it is what? It is path function. It is called as path function. Work is, why work is path function? For 3 marks. फ्री एक्सपान्शन करणार आहोत आपण. कुठून कुठपर्यंत जायचं आहे? V1 to V2, V1 to V2. वर्क ऑफ प्रेशर व्हॉल्यूम सुद्धा काय होणार आहे? V1 to V2. मॅक्सिमम वर्क सुद्धा कुठे जाणार आपण? V1 to V2. बट पाथ 3 पाथ वेगवेगळ्या मार्गाने वर्क कसा व्हायलाय? तिन्ही वेगवेगळ्या मार्गाने वर्क वेगवेगळा व्हायले. इथं वर्क कसा व्हायलाय? 0. इथं वर्क कसा व्हायलाय? -p डेल्टा v. इथं वर्क कसा व्हायलाय? -2.303 nRT log to the base 10 V2 by V1. म्हणजे या तिन्ही मध्ये वर्क कसा व्हायलो? डिफरंट वर्क व्हायला. म्हणून डिफरंट वर्क झाल्यामुळे वर्क इज नॉट डिपेंड्स अपॉन द स्टेट, इट डिपेंड्स अपॉन द पाथ. देयरफॉर वर्क इज अ पाथ फंक्शन.